8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, second high. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, hand up. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Right, left, up and down. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Right, left, up and change. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, left, left. 1, 2, 3, 4, right, right. 1, 2, 3, 4, left. Yellow, yellow. 1, 2, 3, 4, 5, 6, jump. 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. 1, 2, 3, 4, 5, 6. 1, 2, 3, 4, 5, 6. Left. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. Yes. याला आता आपण नॉनस्टॉप ॲव्हरेज करूया. आता जे आपण स्टेप्स पाहिल्या, ज्या की मी काउंटिंग करत करत स्टेप्स केल्यासुद्धा खूप डिफिकल्ट आहे काउंटिंग करत करत त्या स्टेप्स स्वतः करणं. म्हणून मी जेव्हा काउंटिंग करत असतो, जेव्हा बॅच करत असतो, तेव्हा मला वर्कआउट करायला जमत नाही. ह्याचं कारण हेच आहे. तर या स्टेप्समधून खूप सोपा आणि साधा आहे. 4 राऊंडमध्ये या स्टेप्स घेतलेल्या आहेत आणि 2 वेळेस रिपीट केलेलं आहे. जर फॅट बर्न करायचं आहे लोअर बॉडीवरचं किंवा शोल्डरवरचं, हातांवरचं, तर या 4 जे राऊंड घेतलेत मी, हे खूप इफेक्टिव्ह आहेत. लवकरात लवकर या व्हिडिओ बघा, शिकून घ्या आणि लगेच जिथं कुठं असू आपण तिथं लगेच हा व्यायाम सुरू करा. व्हिडिओबद्दल काय वाटलं किंवा किती एक्झर्शन झालं, स्वेटिंग झालं म्हणा, कॅलरीज बर्न झाल्या असतील तर आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये लिहित राहा. जर आणखीन तुमचे काही प्रश्न असतील की व्हिडिओ कसा करावा, आणखीन सोपा करावा, आणखीन ॲडव्हान्स करावा, याच्याबद्दल पण कॉमेंट बॉक्समध्ये काही लिहित चला, जेणेकरून मला पुढं व्हिडिओ बनवण्यासाठी मदत मिळेल. थँक्यू व्हेरी मच.